अभिमानाने सह्यगिरियन अभिमानाने सह्यगिरियन सांगे गर्जुनी समुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश कुलकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे दसरा आहे, तर तुम्हाला दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज तारीख आहे 15. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग म्हणजे आता दुपार झाले, बघूयात आपल्या या ब्लॉगमध्ये काय काय तुम्हाला बघायला भेटतो संध्याकाळपर्यंत. तर मंडळी, हा जी व्हिडिओ आहे ना ही ती संध्याकाळपर्यंत म्हणजे कंटिन्यू करणार आहे मी, तर तुम्ही मध्ये स्किप करू नका. तर आता पहिली तुम्हाला म्हणजे सकाळी पूजा झाली, शस्त्रपूजन म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात आवश्यक असणारे म्हणजे शेतीची अवजारं, अजून घर कामामध्ये लागणारी, तर त्यांची पूजा केली जाते. तर ती केलेली आहे, ती दाखवतो तुम्हाला. नंतर मग आपण आपट्याचं झाडाची फान तोडून आणायचे सोना संध्याकाळी लुटायसाठी म्हणजे जातात ते सर्वांना द्यायला. तर तिकडे जायचं नंतर थोड्या वेळानंतर मग संध्याकाळी आपण जाऊ सोना वाटायला म्हणजे द्यायला सर्वांना भेटायसाठी. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे मी व्हिडिओ कंटिन्यू करणार, तुम्ही स्किप करू नका मध्ये. तर पहिला आपण बघूया आधी आमच्या इथे पूजा केलेली ती दाखवते तुम्हाला ती थोडक्यात. तर मंडळी, पहिली सुरुवात लाईटीपासून केलेली आहे, कारण का हे पण आपल्याला आवश्यक असतं आपल्या जीवनामध्ये. लाईटीचा मीटर आहे हा डिप्पी, आणि त्यांना लावलेल्या सर्वांना टिक्के आहे. फ्यूज MCB 3 आणि ती आहे पायली तागडी, आणि तागडीला पण तागडी दुकानातून आणली, घेऊन आलो, आमची तागडी दुकानात दिलेली. आणि आहे मुसाल, आणि एक फरशी आहे, आणि एक कुऱ्हाड आहे, आणि त्या 3 हातोड्या, आणि एक वजन आहे. आणि पाठीकडं काय आहे ती कराली नाही काय, ती भात कापायची, तिला काहीतरी बोलतात, मला पण नाही आठवत, नाव नाही माहीत. कुदला, सुरी पण आहे, फावडा आहे, अजून एक कुदला आहे हा. आणि हा इकडे सामान आहे तो माझा आहे, इलेक्ट्रिकलचं सामान. त्यात काय काय बॅटरी आहे, 2 बॅटरी आहेत, टॉर्च 2 आहेत, मीटर टेप, तो क्रिम्पिंग टूल्स आहे, आणि आयर्न आहे, इस्त्री, क्लॅम्प मीटर, हे पाने आहेत म्हणजे ड्रिल बीट, अजून ते पाने आहेत 3, टेस्टर हा एक पान आहे मोठावाला, आणि हा त्याचा बॉक्स आहे, आणि हॅक्सो ती फाईल आहे, पक्कड आहे, नोज प्लायर, अजून हे 2 वायर स्ट्रिपर आहेत, आणि तो ह्याचा डब्बा आहे. आणि हा आहे माझा स्टँड, आणि हा दुसरा स्टँडनी व्हिडिओ काढतोय. आणि हे ड्रिल मशीन, बाकीचं सामान ठेवलेलं नाही कारण का भरपूर आहे. आणि यातलं शेतीचं अवजार आहेत, ती अर्धी शेतावर आहेत, तिकडे घेऊन गेलेत पप्पा, तर तिकडे त्यांचं पूजन करतात. तर दोन्ही स्टँडची पूजा केली मी, फोटोमध्ये बघा, बाजूला फोटो टाकला त्याच्यात. हा एक क्लॅम्प मीटर माझा, आणि माईक नाही ठेवलेला इथे कारण का माईक ठेवला कबाडात. तर मंडळी, हा हे जात हा दलायचा, तांदूळ बिंदूल दलतात त्याच्यावर. आणि हा आहे वाईन. तर आता या वाड्या मला उचलायच्या आहेत, कारण आता दुपार झाले, सकाळी पुजलेले आहेत हे सर्व. हाय बी काय करणार का नाही, आला हे हा जेवायला चिकडा आलाय, चपात्या घेऊन, बोट चाट्ट्या आहे. तर मंडळी, आमची आता जातो आम्ही आपट्याचं फांद आणायला. आणि कोण कोण आहे तुझं नाव सांग, माहिती आहे? हां, संकेत, आणि हे सगळं व्हिडिओमध्ये असतातच. त्याचं नाव काय, मी विसरलं त्याचं नाव काय आहे रे तुझं नाव? बरोबर आहे काय, मी विसरलं होतं नाव. येतच का नाही तू? मी असा भाकऱ्या बिकऱ्या इकडे घेऊन येतोस तू. तर मंडळी, आता जातो आम्ही पटण्यामध्ये. पटण्यातच जायचं ना, कुठं आहे तुला माहिती आहे ना? पुढं चल, पुढं
आम्हाला नाही माहिती झाड कुठे आहे ते. भरपूर आता आपट्याची झाडं मला पण माहिती आहे, पण आता ह्याला माहिती आहे ना, आता आणि तिकडे जातो आम्ही. सौरभच्या भरोश्यावर जाणार नाही आम्ही. नाही फसवतं माहिती आहे ना, चिखलांच्या विल्ल्या काय गेला मंडळी. आता आम्ही आलो कंपाऊंडमध्ये खाली पटवून येतल्या तिथल्या. तोडतोय ना मी, तिला पानं चांगली आहे. तोडतोय ना मी. कुठली तोडशील मंडळी? हा आहे आपट्याचा झाड आणि आहे आंब्याचं झाड. हे झाले, हे तुला घेऊन जा. तर मंडळी आम्ही म्हणजे हा इकडे वरती राहणार त्याला आमरान बोलतात. भरपूर आंब्याची झाडं आहेत इकडे पण भरपूर आहेत आंब्याची झाडं, कलमाची आहेत आणि आंब्यांची. हा पट्टू ना आमचा खाली तिकडे दाखवतो. शेती सर्व सोडलेली आहे, वसाड आहे शेती. काल जिग्नेश मग नाचलास का नाही? का रे? रात्रीची सावरी पट्यावर नाचायला जायला पाहिजे. इथं नाचत होती जी आणि ते संजनाची फाटली. उड्या मारत गेली. तू पण होतास? संकेत आता आमचा तोडताय. एवढी बस झाली ना आपल्याला. तुळशी दल ठेवायची सगळी, काय मीच नाही काढून. हो मग काय ते तूच नाही. देणार नाही. पण एक वाटा केवढा काढता. पण काढता त्या मोठ्याच्या मोठा. आमच्या घरात नांदस ना कवर माझ्याच मोबाईलचा. हे माझा फोनाचा आहे हा. ठेव खिशात, खिशात ठेव. माझ्या कशात धार काय? तर मंडळी पाहू शकता इकडे भरपूर गवत झालेलं आहे. मला वाटतं आता जिग्नेशच्या गवतात गेलं तर दिसणार नाही ना रे. दिसशील पण नाही. या मादी नाही वरती असा. बाजूला हो काय लावणार आहे? आंबा आहे. आंबा हे बघ, त्याला डुक्कर पकडणारच नाही तो तिकडून गेला. तुझा कुत्रा तुझ्यासारखाच आहे. घाबरुडा तुझा, तू पण घाबरतोस. नाही मानवडे जातोस का एकटा? तू तरी जातोस. जाता हा फसव्या किती तुला बोलता. आंबोळला मी एकटा जात पण नाही. आमच्या पाठून येतो लपत लपत. मानमोडीत नाही आलाय, मानमोडीत गेलाय. कितवीला रे दोघं पण? एवढ्या सोबतच आहोत. कितवीला? पाचवीला? वाटताव तरी काय अंगणवाडीत वाटताव. मला एक तरी पान काढू का? चल ते पूजा यायला लागतं पहिलं, नंतर हॅपी दसरा. मित्र हॅपी दसरा. अजून आरती पण नाही केली. मग कशाला पाण्या काढायला पाहिजे? चले मी घेता ना, आमच्या इथं पाहिजे. तुमच्या इथं ना, आमच्या इथनच नाही. सर्वांनी घेऊन जा. केवढा नेटा मस्त. मित्रांनो काढलेला तोडला फान. आधी नको तोडू. हे बदलली एवढी. हे त्याला पाहिजे त्याला. ते खालच्या साईड तोड सर्व. हे वर घे बघायला. तो कुत्रा कुठे गेला? गणपती बाप्पा तो बघ तिथं आहे. मोरया. तर आता म्हणजे मुंबईला हे विकायला आणतात बाजारामध्ये. भाजी विकतात ना त्या ठिकाणी, म्हणजे बाजारात मार्केटमध्ये असतात विकायला पानं. आमच्या इथे असायचे बाहेर मार्केटमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी तर त्यांना कोणच विचारायचं नाही त्या आपल्याच्या पानांना. ज्या दिवशी दसरा असतो तेव्हाच, नंतर मग कोण विचारत नाही. पडलेली असतात सर्व. हे बस झाल्या फांदी तिकडे नेतोस काय? नेम गणपती बाप्पा मोरया. किती दिवसानं आल्या होता तुम्ही व्हिडिओ मध्ये. गेली व्हिडिओ काढा दोघा तरी. हा इकडे जायची फिरायला. शंकू पण होता. शंकू बघ काय बोलतोय तू. कसा तू एक दिवस गेलाय. एक दिवस गेलास म्हणून काय? आणि किती रोज जायची होती त्याच्यासोबत. कौला दिला बेलाडीला. मी नाही आला काय? मुठ्याच्या मल्यावर. काय मुठ्याच्या मल्यावर गेल्या मुठ्याच्या मल्यावर मी अशी किरी करता मी तशी करता. एक पण नाही काढला. एक आले हो तू तरी काढलास काय? मग काय दगड तिथे एक भेटला इथे कसं होता रे. तेच तर तुझ्या जीव एवढाच भेटलेला आम्हाला माहिती आहे. इथे ना आईच्या खाली काय सांगून डायरेक्ट घेऊन जाऊ ना. थांब जरा रे. चल लवकर लवकर चल. ए उचल त्या झाडाला पाठ फांदीला. मोरया चला मोरया मोरया करायचं. हॅपी दसरा. आणि हातपाय पसरा. बरोबर नाही बोलला, चुकीचा बोलला. हॅपी दसरा. हातपाय पसरा. ओय दोन कशाला करता? हे अजून कशाला पाहिजे? ह्याला पाहिजे. कुणाला? त्याचा आणतील पप्पा. शेवढे गेले ते गोठणीवर.
चल. अरे काय एवढी कुठे पाना काय करायच्या, तेवढी माणसं आहेत आपल्या गावात आता. होय काय लय पबजी खेळला ती पोरं. अभ्यास करायचा तर माहितीच नाही कुणाला. पण हाय तर लय फ्री फायर खेळते. कधी बघितली सोम्या खेळतो, तू खेळतो. पहिले आता गाव खेळतो का फक्त दीपेल आपण खेळायचं, आता नाही खेळलो. मी कधीच खेळला नाही पबजी पण नाही फ्री फायर. चालू केलं त्या 2 गुळे मारला. बंद ना पहिली जिग्नेशलाच मारली. एक बंद्याला मारल्यानंतर तोच मरतो. चला लवकर लवकर. स्वतः माहिती धर. ओ शंकू इकडे दे रे जरा कोणती. खबर करो आमचा काढा. आमचाच कडक पहिले. हे व्हिडिओ मोठी होणार आहे लवकर चला. थांबायचं नाही आपल्याला. हो आता पाणी नाही पोहायला जायचं तिथं उतानाच्या वर. या जिग्नेशन वाटत नाही उचलेल सा. तू गप्पा बसा दीप्याचा आधीच सांगतो. उचलेल नाही तर नाही. जिग्नेश कुणाला नाव बिव टाकून देऊ नका. असं नाही तू करशील. अरे तो कुत्रा बघ काय शोधताय तिकडे. आंब पडलं तोडतं आंबे खाली. चले लवकर. नाव आहे टोपण नाव सर्वांची ठेवलेली. अरे राहू दे नको तासू. पोहोची दे त्याकडे. संकेत निघाला बाबा. तर मित्रांनो आता म्हणजे ह्याची पूजा करून झालेली आहे आणि आता आम्ही जात आहोत म्हणजे सोना द्यायला दुसऱ्या लोकांकडे, सोना लुटायला. तर आता दाखवतो तुम्हाला म्हणजे इकडे कसं अशा पद्धतीने सोना हे करतात. तो कॅमेरामॅन आमचा आहे आता आज द्या जिग्नेश. अरे खाली बघ दिवा बघ. 4-5 पानं बस झाली. 4-5 खिशात आहेत. तर मित्रांनो मी म्हणजे जास्त घरात जाणार नाही कारण का व्हिडिओ लय मोठी होईल. तर 2-3च घरांमध्ये जाईन. तर व्हिडिओ म्हणजे दाखवायचं पुरते तुम्हाला. नंतर मग मी जाईन दुसरीकडे. तर जिकू बाई नाही तुम्ही युट्यूबला तू इकडे बघ. तू दिसशील उद्या दिसशील व्हिडिओ मोबाईल मध्ये. हॅपी दसरा. तर मित्रांनो ही आई आहे ना की आमच्या बरोबर जी गुरं असतात ना ती ह्या आईचे गुरं असतात. युट्यूबला बघ तू मी व्हिडिओ दररोज बनवता. अरे लवकरच आले होते. अबे आता इथं द्यायचं आहे नंतर मग हे तर नाचणारा काय बोलतात ना. काल पण नाचच तर सुरू होता. नाही मी तिकडे गेलेलो पण हे नाचणारच बोलतात मग थांबेन. बोल व्हिडिओ काढ रे देऊ दे आईला. आईकडून पण घेऊन जायचा. कॅमेरामॅन तू पहिली कॅमेरा धर. रिटर्न घेऊन द्यायचं असतं दुसऱ्याकडून. हॅपी दसरा. देवाजवळ नाही ठेवला मग तू आणलास तर हा कोण आहे धरणार. हा घे तुला. अरे वर बघ भाला फोडून टाकशील. एवढा झाड ठेवलास का काय तू. अरे तो आणतात ना असं आहे इथं. चल आता पोपटवाला इकडे जायचं आपल्याला. आता काय आहे इथं जवळ नाही ना कोण. जास्त आमची व्हिडिओ मोठी नाही झाली पाहिजे. मग जा आमच्या देवा बिवा पण टाकून ये. कुठल्या तिकडं देवावरचा सोना पहिला टाकावा. देवावर मग असा दरवाजा नाही उघडा तो. अरे उघडा तुझं हे करता येतं मग देवा बिवा टाक. उघडून तू दे. आम्हाला काय माहिती उघडला. पहिला देवावर टाकायचं सोना. कधी झालं ना माहिती आहे. तर मित्रांनो पहिला देवावर पण टाकतो ना आमच्या तुझ्या इकडे. टाकून आलाच का नाही. ना आमच्या नंतर झाला. अरे पहिला टाकायचा तुझ्या देवावर. दे देवा पानपत्री हा आम्हाला. आता कसा असा असं बोलायचं बोलतात. असतं. तर मित्रांनो असा बोलतात आमच्या इकडे. हा एक एक देवाच्या समोर ठेवत गेलं. अब काय करताय आलं ना. मंडळी हा आमचं घर आणि आमचा देवारा दे मांजरा बाजू कर. आता तुम्ही बोला आमच्या इथं आल्यावर. दे देवा पानपत्री आम्हाला दे सोन्याची छत्री. दे देवा पानपत्री दे सोन्याची छत्री. हे ना बोलतानाच नाही. तर मित्रांनो अशी पहिले आमच्या इकडे बोलायचे. आता आम्ही मला दाखवण्यासाठी आधी सर्व माणसं नाही जात. इकडच्या देवाजवळ पण ठेवू नंतर मी ठेवीन. मांजरू पण एक ठेवायला असेल ना. मांजराला पण देस एक. हॅपी दसरा. मांजरू माझ्याकडे हॅपी दसरा. हॅपी दसरा तू पण ठेव. अरे ती कॅडबरी नाही आहे बाबा. ती कॅडबरी नाही आहे. ती धूप आहे धूप.
आता आपण जाऊ आईला दिस आमच्या आईला धर. दुसऱ्या आई हॅपी दसरा. पटकन द्यायची झालं. अगं तू उठ, काय नाही होत. हॅपी दसरा. तर मंडळी ही आमच्या बाबांची बहीण आहे. हे बाबू तो लाईटच नाही आहे कालुकसा. देवावर माझ्या कोणासाठी हे मला भेटा येतात. देव तुम्हाला पण नाही माहिती. देव काय माझा मोकालेला आहे. देव इकडे आहे. देवा पानपत्री आम्हाला दुनियाची छत्री. देव काय माझ्या मोकाचा दारात आत शिरला की देव माझ्या मित्रांनो हे आहेत आमच्या गावातलं सगळ्यात वयस्कर बाबा. तुमचं आमच्या बाबांपेक्षा तुम्ही मोठे होतो ना. तुम्ही इकडे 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 येऊ दे इकडे. हॅपी दसरा बाबा. इकडे इकडे आजीचे इथे गाणं काय त्यात दिसत पण नाही. इथे आजीला ते. फोटो पाहतास. हा फोटो काढताय व्हिडिओ काढताय. हॅपी दसरा. तर मित्रांनो आमच्या गावातली वयस्कर माणसं येते आता म्हणजे आजीच राहिले आता म्हातारे आमच्या इकडे वाट्यात आणि बाकीचे आहे इकडे. डबल घे तू. आकडे भरपूर आहेत. आता किती जण दे वहिला नाही जाणार मी एवढं लांब. आता इथून जातो तिकडं आणि पुष्पा इकडे. कुठं पुष्पाजी इकडे. हे कुठं आहे? काय बघ तो फोन आला. ते बाबा बसले माझा नको पाडू. ओ बाबा ते व्हिडिओ काढतात सगळी ते दिसतात आम्ही पण दिसतात. तर मित्रांनो ह्या आजीचा देव इथं आहे तर सर्व भाग वाय ठेवला. तिकडं तिकडं बघ आई दाखवते ते. हॅपी दसरा. दे देवा पानपत्री आम्हाला दे सोन्याची छत्री. लागून लागून हा बघ. तर मित्रांनो या आजीचं नाव आहे पुष्पाजी. या इकडे येतात सांगतो जरा बाबा. हॅपी दसरा. द्या सगळ्यांनी मी नाही देणार. रामकृष्णारी. हॅपी दसरा रामकृष्ण. या देवाला पण ठेवले गणपती देवाला. मला काय वापरायचा नाही पोरांनो. हॅपी दसरा गणपती बाप्पा. दे देवा पानपती आम्हाला दे सोन्याची छत्री. हॅपी दसरा. इकडे इकडे चाल नाही आज तू इकडे बाहेर ये. इकडे अरे पती कधी हाय कर. हाय कर आजी. हाय कर तो दाखवतोय. ही लागत दोन दोन व्हिडिओ मध्ये त्या आजी. नेसलाय मी हा, तर असं चालतंय. थांब इथं. रात्रीचा. हॅपी दसरा अजून आई आहेत. अरे काय तू घाबरतोस तो मग. पण आणला मी. या आजी लय लागत. लास्ट दुसरं लगेच आपण जर मी आता लग्न केलं तर माझ्या लग्नात फोटो नाही काढणार माझ्या वडील आलेलं काय. जगन तवाने देवावर टाकायचं असतं. इकडे नाही, ह्या देवावर नाही. ह्या देवाला पहिले टाकायचं. दे देवा पानपत्री आम्हाला दे सोन्याची छत्री. हे फक्त आलंच फक्त हे काय बोलणार माणसं नाहीत. माझी चष्मा व्हिडिओ मध्ये चमकतं ना काही. हो मग काय करायचं आता. तर मंडळी ही आहे आमच्या बाजूची आई लागती नाही. अरे व्हिडिओ आहे चालू आहे व्हिडिओ युट्यूबला बघतात सगळे जण. थांब मी तुझ्या पाय पडताय जरा दे. हॅपी दसरा. तुला सोना नाही घेतला असता. दे तू. हा मला देतोस काय बाबांना दुसरा दे तू. भाव्या पण व्हिडिओ बघते ना मग दाखवाय नको आपल्या गावाची एक पद्धत. काय बोलतो. बाबा आगे हॅपी दसरा. हा तर मित्रांनो असे पण भेटतात. हा, राम राम. राम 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 बोला. राम राम. हॅपी दसरा. तुम्ही काय बोलत नाही ते हॅपी दसरा. नुसतं असं पाय पडणार आपल्याला. हा काय बोलत कॅमेरामॅन आहे तो आमचा. अरे तर मंडळी तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल. पहिली म्हणजे दिवसाची होती ती जरा चांगली दिसली आणि रात्रीची होती ती जरा ह्यानी काढलेली आहे जिग्नेसनी पण चांगली काढली. फोकस करता नाही आले कारण का पहिल्यांदाच काढत आहे ना. पहिल्यांदा म्हणजे भरपूर वेळेला काढलेली आहे पण रात्रीची नाही काढलेली. तर त्याच्यामध्ये जरा प्रॉब्लेम झाला कारण का मी धरला असता तर मग दिसलं नसतं. मला व्हिडिओमध्ये यायचं होतं कारण मी कॅमेऱ्याच्या पाठी नव्हतं मला जायचं त्याच्यामुळे ह्याच्याकडे दिलेलं. चांगली काढली तरी पण काढलीच ना चांगली मग. तर मित्रांनो व्हिडिओ येतात इथे थांबवायचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा. आणि मी म्हाताऱ्या माणसांजवळ जरा मजाकमध्येच बोलतो प्रत्येक वेळी म्हणजे व्हिडिओमध्येच नाही तर असा पण बोलतो मी रिअलमध्ये पण.
नाहीतर बोलाल की मी मजाक बिजाक करत असेल, तर मजाक बिजाक नाही करत, मी रिअलमध्ये बोलतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुमच्या गावाकडे कशा पद्धतीने दसऱ्यात म्हणजे सोनावा लुटतात ते आम्हाला आवर्जून कळवा कमेंट करून. आणि नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, अजून काय बेल आयकॉन ऑन करा. तर इथेच थांबतो. अशा नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. टाटा.